आज आपण बनवणार आहोत अळू। त्यासाठी लागणार एक मोठा कांदा, हे शेंगदाणे भिजवून घेतले, हे लसूण जास्त घ्यायला, लसणीच्या 10-12 पाकळ्या आहेत मोठ्या, आणि हे वाटाणे आहेत, हे 2 प्रकारचे वाटाणे घेतले। आणि आता हे अळू आपण असं सोलून घेऊ, नंतर त्याला बारीक कापून घेऊ। हे बघा, हे आता असं बारीक कापून घेतलंय। आता हे आपण कुकर मध्ये 3 शिट्ट्या काढून घेऊया। हे बघा, हे आता शिजली आहे, कुकर मधून काढते। आता मी काढून घेते। शेंगदाणे पण मी त्यातच टाकले। आता पॅन गरम करायला ठेवलाय, हे तेल टाकते। तेल गरम झाल्यावर त्यात लसूण टाकायची। लसूण मी जरा झेजून घेतली, गरम झाले ते लसूण टाकते। लसूण जास्तच घ्यायची। लसूण भाजल्यावर त्यात मग कांदा टाकायचा। माझी लसूण भाजून झाली आहे, त्याला आता कांदा टाकते। एक मोठा कांदा घेतलाय, तुमचं अळू जसं असेल तसं तुम्ही कांदा घ्यायचा। जास्त असला की जास्त घ्यायचं। आता गॅस मी मंद ठेवलाय। यात आता लाल तिखट 1 चमचा, आणि हा मालवणी मसाला 1 चमचा घालून ढवळून घेते। त्यात हे शिजवलेलं अळू, त्यात हे शेंगदाणे पण टाकलेले कुकरला लावताना, आणि चिंच टाकली होती थोडी, हे त्यात टाकायचं। आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं। बघा, आता शिजलंय। तर तुम्हाला पाहिजे असेल तर खोबरं टाकू शकता, ओलं मी टाकते। आणि हे शिजवून घेतलेले वाटाणे, चिंच, अळूला खाज येते म्हणून मी चिंच टाकायची। चिंच नसेल तर कोकम पण चालतात, आणि चवीनुसार मीठ टाकायचं। हे ढवळून घ्यायचं। तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट बनवायचं, पातळ हवं असेल तर पातळ बनवायचं। मला पाणी हवंय म्हणून मी पाणी टाकते। तुम्हाला पाणी नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल। हे बघा, हे अळू तयार आहे। त्यात मी वाटाणे, शेंगदाणे टाकले, तुम्ही करून बघा, मस्त लागतं। आमच्याकडे मालवणी पद्धतीत करतात, हे गणपतीला विसर्जनाच्या वेळी करतात। हे झालंय, आता मी काढून घेते। कांदा हे बघा, हे झालं आता तयार मालवणी पद्धतीतलं अळू। गणपतीला अनंत चतुर्थी दिवशी आमच्याकडे करतात।